चमचमीत खमंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। आज आपण एक मस्त झटपट कोळंबीचा भात कसा बनवायचा तो बघूया। त्याच्यासाठी इथे मी 4 टेबलस्पून तेल गरम करते आणि तेल चांगलं तापलं की त्यात आपण अख्खे गरम मसाले घालूया। 2 तेजपत्ते, 1 इंच दालचिनी, 4 हिरव्या वेलची, 10 मिरी आणि 4 लवंगा। ह्याचा खमंग वास सुटला की त्यात आपण 3 कांदे लांबट चिरलेले गुलाबी होईपर्यंत परतून घेऊया। मसाला परतून होईपर्यंत आपण प्रॉन्सला पण थोडंसं एक मॅरिनेट करून घेऊया। त्याच्यासाठी मी इथे अर्धा किलो शेल्ड प्रॉन्स घेतलेले आहेत, म्हणजे साफ करून त्याचे दोरे काढून घेतलेले आहेत आणि त्याच्यात मी अर्धा लिंबू पिळून घेते, लिंबाचा रस, पाव चमचा हळद, अर्धा चमचा मीठ हे लावून मी व्यवस्थित ह्याला मॅरिनेट करायला एक 10 ते 15 मिनिटं ठेवून देते। कांदा पण आपला चांगला परतून झालेला आहे। त्याच्यात आपण 1 टेबलस्पून आल्याची पेस्ट आणि 1 टेबलस्पून लसणीची पेस्ट घालून त्याचा कच्चा वास जाईपर्यंत परतून घेऊया। आता ह्यात आपण अर्धा चमचा हळद, मी इथे 2 टेबलस्पून लाल तिखट घालते। हे साधारण काही 10 ते 15 सेकंड परतून आता ह्याच्यात मी 2 टोमॅटो किसलेले मीडियम साईजचे घालून तेल सुटेपर्यंत जरा परतून घेणार आहे। मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे। त्यात आपण हे मॅरिनेट केलेले प्रॉन्स जरा 1 ते 2 मिनिटं परतून घेऊया। आता ह्यात आपण 1 टीस्पून चांगला भरून गरम मसाला घालूया, 1 टीस्पून बडीशेपीची पावडर, पाव वाटी बारीक पुदिन्याची पानं चिरलेली आणि पाव वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर हे व्यवस्थित आपण मिक्स करूया। इथे मी 3 वाटी बासमती 15 मिनिटं भिजवले होते, स्वच्छ धुवून त्यातलं पाणी काढलेलं आहे आणि हे आता भिजवलेले तांदूळ ह्याच्यात घालून आपण परतून घेऊया। तांदूळ आपण व्यवस्थित परतून घेतलेले आहेत मसाल्यामध्ये। आता त्यात आपण 3 वाटी नारळाचं दूध घालूया आणि 2 वाटी पाणी, चवीपुरतं मीठ, आपण ऑलरेडी प्रॉन्सला मीठ लावून ठेवलं होतं। ह्याला आता आपण झाकण लावून एक उकळी काढूया। उकळी आली की आपण गॅस मीडियम वर ठेवून एक 10 ते 15 मिनिटं हा भात शिजायला ठेवूया। ह्याला छान उकळी आलेली आहे। आता आपण गॅस मीडियम ते लो वर ठेवून साधारण 15 मिनिटं भात होईपर्यंत शिजायला ठेवूया। 15 मिनिटं झालेली आहेत। आपण मीडियम ते लो फ्लेमवर हा भात शिजायला ठेवला होता। जरा आपण हलक्या हाताने हे परतून घेऊया। भात आपला चांगला शिजलेला आहे। पुन्हा एक 2 मिनिटं आपण ह्याला झाकण लावून शिजायला ठेवूया आणि आपला कोळंबीचा भात सर्व करायला तयार आहे। ह्याच्यावर आपण थोडीशी फ्रेश कोथिंबीर चिरलेली घालून घेऊया आणि आपला कोळंबीचा भात सर्व करायला तयार आहे। ही झटपट कोळंबी भाताची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कळवा आणि अशाच मस्त मस्त रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा।